ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राइब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कॅपुचिनो कसं बनवायचं ते बघतोय. CCD मध्ये, बाहेर रेस्टॉरंट्समध्ये जी अशी मस्त दाटसर घट्टसर कॉफी मिळते, गेल्या वर्षीही बघितली आपण ती रेसिपी, पण आज थोडी मोठ्या क्वांटिटीमध्ये कशी करायची असेल ते बघूया. लास्ट इयर आपण जी बघितली ती फक्त एक एक चमचा घेऊन बघितला. आता आपण जास्त क्वांटिटीमध्ये करत आहोत. कशी करायची? सोपी आहे. समप्रमाणात आपण फक्त 3च जिन्नस घेतोय. काय घेतोय? इथे माझ्याकडे कपचे मेजरमेंट आहेत म्हणून मी ते घेते. तेच घेतलं पाहिजे असं काही नाही. कपचं मेजरमेंट नसेल तर एक एक वाटी असते छोटी छोटी, त्या प्रमाणात तुम्ही हे घेतलं काहीच हरकत नाही. तर इथे पाव कप पाणी आहे. यामध्ये आपण पाव कप इन्स्टंट कॉफी पावडर घालतोय. इथे मी ब्रू घेतली, इझिली अवेलेबल असते. नेसकॅफे वापरली तरी चालेल. आणि एक पाव कप साखर. मिक्सरमध्ये थोडीशी ही साखर फिरवून घेतली. आता काय करायचं, एकतर तुमच्याकडे हँड विस्क असेल तर तो घेऊ शकता, किंवा मग हँड ब्लेंडर असेल तर फटक्कन होते हे. आता पहिले मी एक 30 सेकंद लो स्पीडवर फिरवून घेते. आता एक 30 सेकंद लो स्पीडवर फिरवून घेतलं की तुम्ही बघू शकाल या डार्क चॉकलेटी रंग बदलून थोडासा पेल रंग झाला, हे दाटसर व्हायला लागले. आता हाय स्पीड करून 1 मिनिटभर तरी आपल्याला हे फिरवायचं हाय स्पीडवर. आता हाय स्पीडवर तुम्ही बघू शकाल आणखी याचा रंग पेल झाला आणि दाटसर आणखी झाला. तर आणखी मी थोडा वेळ फिरवणार आहे, जोपर्यंत खूप घट्ट हे होत नाही आणि याचा रंग आणखी थोडासा फेंट होत नाही तोवर. तर आणखी हे जवळपास मिनिटभर फिरवलं आणि इथे तुम्ही बघू शकाल मस्त फोम तयार झालेला आहे. मस्त छान असं दाटसर झालंय. आता हा फोम, ही बनवलेली कॉफी तुम्ही डब्यामध्ये काढून झाकण ठेवून फ्रीजमध्ये असंच ठेवू शकता. आठवडाभर खूप छान टिकतो हा फोम. आता आपण कॉफी बनवून बघूया त्याची. आता कॉफी कशी बनवायची? सोपं आहे. हा एक फोम घ्यायचा. माझ्याकडे ते हे छोटेसे क्यूट असे कप आहेत, खूप लहान आहेत म्हणून मग मी 1च चमचा फोम घेते. आता तुमचा कप कितपत मोठा आहे, कितपत त्यात दूध मावेल त्या अंदाजाने तुम्ही हे वापरू शकता. आणि दूध गरम करून घेतले. आता दूध कपामध्ये ओतताना सोपं जावं, बऱ्याचदा काय होतं की ते सांडलं जातं. असं हे जे रिम असते किंवा एजेस असतात, असं पातेलं शक्यतो वापरायचं. फार फॅन्सी गॅजेटच्या फंदात पडायचं नाही, हँडल असलेलं वगैरे, नाहीतर मग ते एका बाजूने दूध सगळं सांडलं जातं. आता आपण हे दूध यामध्ये घालत. मस्त. जबरदस्त. आणि आता हवं असेल तर आणखी थोडंसं फोम घ्यायचं आणि या कॉफीवर असा गार्निश करू शकता. भन्नाट, खूपच छान.
थंडीचे दिवस आहेत, नक्की बनवून बघा हे. मेन म्हणजे जर पाहुणे येणार असेल आणि त्यांना तुम्हाला अशी कॅपुचिनो बनवून द्यायची असेल तर हे आधीच तुम्ही बनवून ठेवू शकता आणि ऐन वेळेस फक्त त्यामध्ये दूध ओतायचं आणि तुमची ही मस्त रेस्टॉरंट स्टाईल कॉफी बनवून तयार आहे. नक्की बनवून बघा. बनवून पाहिली तर फोटो पाठवायला विसरू नका. लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मसाले अजून ऑर्डर केले नसतील, मधुराज रेसिपीचे मसाले आलेले आहेत. बऱ्याच लोकांना माहिती नाही आहेत. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं. मसाले कसे ऑर्डर करायचे त्याची लिंकही आहे. मसाले ऑर्डर करू शकता, वापरू शकता. त्यामुळे तुमचे पदार्थही जसे माझ्या इथे ज्या रंगाचे चवीचे बनतात त्या रंगाचे बनतील. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा झटपट रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.